मायग्रेन हा एक डोकेदुखीचा प्रकार आहे. यामध्ये मोस्टली अर्ध्या साईडचं जे डोकं दुखतं त्याला आपण अर्धशिशी असं सुद्धा म्हणतो. मायग्रेन जेव्हा होत असतं त्यावेळेस बऱ्याच रुग्णांना एक साईडचं कुठलं तरी डोकं त्यांचं दुखत असतं. बऱ्याचदा ते इथून सुरू होतं तर ते मानेपर्यंत जातं किंवा मानेपासून सुरू होतं तर ते डोक्यापर्यंत येतं. डोळ्याच्या वरचा भाग ठणकत असतो, डोक्याच्या वरचा भाग किंवा मागचा भाग हा कंटिन्युअस त्याच्यामध्ये पेन होत असतं. सोबतच काही असोसिएटेड सिम्पटम्स सुद्धा त्याच्यामध्ये दिसतात, जसे की मळमळ होणे, उलटी होणे. पण जर समजा हेच मायग्रेन 1 ते 2 दिवसांपेक्षा जास्त जर चालत असेल तर नक्कीच आपल्याला धोक्याची घंटा आहे. तर यावेळेस नक्कीच तज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन यावर आपण उपाय करायला पाहिजे.